विधिमंडळा परिसरामध्ये जाऊयात। आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आलेत। राहुल गांधींच्या विरोधात सत्ताधारी विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी करतात। परदेशात केलेल्या विधानाबद्दल राहुल गांधी यांनी माफी मागावी अशी मागणी सत्ताधारी करतात। निलेश बुधावले आपल्याला या आंदोलनासंदर्भात अपडेट देतील। निलेश, माझा आवाज पोहोचला? प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर मागच्या 7 दिवसांपासून संसदेमध्ये देखील याच विषयावरून आंदोलन होताना पाहायला मिळत होतं की राहुल गांधी यांना माफी मागितली पाहिजे, कारण ज्यावेळेस राहुल गांधी लंडनला गेले होते त्यावेळेस त्यांना जे काही नरेंद्र मोदी यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं त्यावरून राहुल गांधींना नोटीस देखील पाठवण्यात आली होती। पोलीस देखील त्यांच्या घरी पोहोचले होते, मात्र ज्यावेळेस पोलीस तिथून निघून गेले त्यावेळेस राहुल गांधींचा एक फोटो ट्विट करताना काँग्रेसच्या ट्विटर हँडलवरून एक गोष्ट झाली होती की राहुल गांधी हे काही सावरकर नाहीयेत अशा पद्धतीचं ते ट्विट होतं आणि राहुल गांधी काही माफी मागायला सावरकर नाहीत अशा पद्धतीचं ते वक्तव्य होतं आणि त्यावरूनच मागचे 7 दिवस संसदेमध्ये देखील जोरदार आंदोलन सुरू होतं। आज असंच चित्र आता विधिमंडळाच्या पायऱ्यांवर देखील पाहायला मिळत आहे। सत्ताधारी पक्षाचे सर्व आमदार या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत। पक्षाचे जे प्रमुख नेते ते देखील अगदी काही वेळामध्ये त्या ठिकाणी पोहोचतील। मुख्यमंत्री सध्या विधिमंडळ परिसरात पोहोचलेले आहेत आणि सर्व राष्ट्र जे भाजपचे आणि शिंदे गटाचे आमदार आहेत ते एकत्र येऊन विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत आहेत आणि राहुल गांधी यांना माफी मागावी अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे। मागच्या 7 दिवसांपासून संसदेचं काम सुरू झालं नव्हतं अशाच पद्धतीच्या मुद्द्यावरून विरोधक सत्ताधारी विरोधकांच्या विरोधात आक्रमक होताना पाहायला मिळालं होतं। आज देखील विधिमंडळाच्या पायऱ्यांवर या ठिकाणी सत्ताधारी पक्ष विरोधकांच्या विरोधात या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि राहुल गांधींना माफी मागावी अशी त्यांची मागणी आहे। प्रज्ञा, निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी।